भारती विद्यापीठाचे संस्थापक व कुलपती महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या 75व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज पाटील काँग्रेस कमिटी. शासन निर्णयान्वये उत्कृष्ट काम करणाऱ्या व नवनवीन संकल्पना राबविणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांचा दरवर्षी राज्यस्तरावर उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून गौरव करण्यात येतो. त्यानुसार यावेळी पुणे विभागातून सांगलीचे श्री व्ही एन काळम पाटील यांचा यावेळेला उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून सन्मान करण्यात येत आहे. नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. सांगली बिरज कुपवाड महापालिकेत 40 रिक्षा घंटा खरेदी करून प्रशासन व नगरपालिकांनी डोंगर पोखरून उंदीर काढला. सांगली बिरज कुपवाड महापालिकेतर्फे प्रत्येक प्रभागासाठी 40 सफाई कामगार. मिरजेतील तंतुवाद्य कामगारांसाठी क्लस्टर योजना व 3.5 कोटींचा निधी. सांगली जिल्ह्यात दुष्काळामुळे रोजगार हमी योजनेतील मजुरांच्या संख्येत वाढ. इस्लामपुरात जबरी चोरी करणाऱ्या दोघांना वाघवाडी फाट्यावरती अटक. सांगली जिल्हा स्थानिक गुन्हेशन अन्वेषणची कारवाई. भारतीय जनता पक्षाच्या बारशाच्या घुगऱ्याखाली आहेत शिवसेना नेत्या नीलम गोरे यांचं वक्तव्य. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांना धनगर समाजाच्या आमदाराने दारातच अडवले. पक्षाचा आदेश असेल तर बारामती ही जिंकू गिरीश महाजन यांचं वक्तव्य. रामाचा जन्म नेमका कोणत्या खोलीत झाला काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांचं वादग्रस्त वक्तव्य. आणि पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान जगभर फिरून मागतायत भीक. आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. महापालिकेच्या घनकचरा प्रकल्पांतर्गत 40 रिक्षा घंटागाड्या खरेदीचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी शासनाच्या JEM पोर्टलवरून खरेदीचा विरोधही झाला होता. अखेर निविदा जाहीर करण्यात आली. आता सर्वात कमी दराची निविदा मंजुरीसाठी स्थायी समिती समोर आली आहे. या निविदेतून महापालिकेला केवळ 5 लाख रुपयांचा फायदा झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे गेल्या 4 महिन्यांपासून घंटागाडी खरेदीवरती कात्याकूट करून अखेर प्रशासन नगरसेवकांनी डोंगर पोखरून उंदीर काढल्याची प्रतिक्रिया व्यक्त होतीये. महापालिकेकडील सफाई कामगारांच्या असमान वाटपावरून काँग्रेस राष्ट्रवादीच्या सदस्यांनी गेल्या 4 महिन्यांपासून आवाज उठवला होता. सत्ताधारी भाजपमधील काही नगरसेवकांनी त्याला साथही दिली होती. अखेर प्रत्येक प्रभागासाठी समान 40 सफाई कामगार देण्याचा निर्णय सोमवारी महापालिकेत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. येत्या 9 फेब्रुवारीपासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश महापौर संगीता खोत यांनी प्रशासनाला दिले आहेत. राज्यात एकमेव असलेल्या मिरजे तंतुवाद्य निर्मिती कलेस मदतीसाठी लघुउद्योग विकास महामंडळामार्फत तंतुवाद्य कारागिरांसाठी मिरजेत क्लस्टर योजना व 3.5 कोटी रुपये निधी मंजूर झालाय. या योजनेअंतर्गत क्लस्टर योजनेसाठी 1/2 एकर जागा देण्यात आली असून या जागेत इमारतीच्या उभारणीचं काम सुरू झालंय. पावसानं दिलेली ओढ व तीव्र पाणी टंचाई यामुळे शेतातील कामं थांबली असतानाच आता मनरेगा अंतर्गत महात्मा गांधी रोजगार हमी जिल्हाभर सुरू असलेल्या कामांवरती मजुरांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. जिल्ह्याच्या पूर्व भागात गेल्या 1.5 वर्षांपासून एकदाही समाधानकारक पाऊस न झाल्यानं राज्य शासनानं गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलाय. सांगली गुन्हे अन्वेषण विभाग पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा व अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी जत तालुक्यातील शेगाव व कुरळब या ठिकाणी 2 दरोड्यामधील गंभीर गुन्ह्यामधील फरारी आरोपींना ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलिसांचं एक पथक खासगी वाहनानं पेट्रोलिंग करताना बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीनुसार शेगाव व कुरळब येथील 2 दरोड्यातील गुन्ह्यातील फरारी आरोपी नामदेव चव्हाण पूर्वा हॉटेलजवळ दारू दुकानात सापडला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर त्याचा साथीदार दत्ता चव्हाण, दिगंबर चव्हाण, मंजुनाथ वेर्णेकर, शिवाजी काळे, आकाश चव्हाण यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक करण्यात आली आहे.
रेकॉर्डवरील आरोपी चेक करून गुन्ह्याचा आळा बसवण्यासाठी पेट्रोलिंगचे आदेश. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी दिले होते. त्यानुसार उप पोलीस निरीक्षक अंतिम खाडे व पोलीस हेड कॉन्स्टेबल यांच्या बरोबरीनं पेट्रोलिंग करताना जबरी चोरीत दाखल असलेले आरोपी अमोल मदने व गुरुसिद्ध जाधव हे वाघवाडी फाट्यावरती असल्याचं कळताच कारवाई केली असून इस्लामपूरमधील अमन शॉपीमध्ये जबरी चोरी केल्याचा गुन्हा आरोपींनी कबूल केलाय. त्यानुसार आरोपींना इस्लामपूर पोलीस ठाण्यात तपासकामी देण्यात आलाय. विविध प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवारी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती आशा वर्कर्स व बांधकाम कामगारांनी मोर्चा काढला. शासनाविरोधात यावेळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. देशातील महागाई कमी करा, एक जरी कामगार असला तरी त्याला प्रत्येक दरमहा 18,000 रुपये किमान वेतन द्या, सर्व सरकारी योजनांमध्ये अंगणवाडी, आशा, पोषण आहार इत्यादी कामगारांना नियमित कामगार म्हणून दर्जा द्या, त्यांना दरमहा 18,000 रुपये वेतन द्या, सर्व कंत्राटी कामगारांना कायम करा, कामगार कायद्यातील कामगार विरोधी दुरुस्त्या रद्द करा आदी मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या आज जयंतीनिमित्त अभिवादनासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन वांगी येथे करण्यात आले होते. माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त समाधीस्थळी अभिवादन करत असताना आमदार सतीश पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, नानासाहेब महाडिक, सी बी पाटील, नामदेव मोहिते, सनी धोत्रे, अयुब निशानदार, फिक्रोद्दीन शेख, आशिष चौधरी, अजित धोले, सौरभ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. धनगर समाजाच्या आरक्षणाचा तिढा सुटत नाही तोवर मंत्रालयाची पायरी चढणार नाही असं जाहीर वक्तव्य करणाऱ्या राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थिती लावली. त्यामुळे पंकजा मुंडे आपल्या भूमिकेवरून पलटण्याची टीका धनगर समाजाच्या आमदारांनी केली आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुकांवरून देशभरातील राजकीय वातावरण आत्तापासूनच तापायला लागलंय. यातच भाजप आणि शिवसेनेची युती टिकणार की तुटणार हा चर्चेचा विषय आहे. दोन्ही पक्षातील नेते एकमेकांवरती टीका करत स्वबळाची घोषणा देत आहेत. यातच आता कराड येथील एका कार्यक्रमात परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी विचारलेल्या कोण अमित शहा या प्रश्नावरून राजकीय वातावरण आणखीनच तापलंय. सोमवारी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कराड येथील नूतन बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते करण्यात आला. महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपाला मतदान करणाऱ्या अहमदनगरच्या राष्ट्रवादी नगरसेवकांना मुंबईत पाचारण करण्यात आलंय. उद्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या नगरसेवकांसोबत चर्चा करणार आहेत. 28 डिसेंबरला निवडणूक झाल्यानंतर त्याच दिवशी पक्षानं सर्व 18 नगरसेवकांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. पक्षादेश डावलून भाजपाला मतदान करण्याबाबत खुलासा देण्याचे आदेश पक्ष नेतृत्वानं दिले होते. या नोटिशीची मुदत 7 दिवसांची असून मुदत संपल्यानंतर अद्यापही कारवाई करण्यात आलेली नाही. भाजपाने जबाबदारी दिली तर पवारांची बारामती जिंकू असे वक्तव्य राज्याचे जलसंपदा मंत्री तथा वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी केले आहे. योग्य आणि सूक्ष्म नियोजन केले तर कोणतीही निवडणूक जिंकू शकतो असेही ते म्हणाले. जळगाव जिल्ह्यातील त्यांचा मतदारसंघ असलेल्या जामनेर तालुक्यातील एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. मुख्यमंत्री होण्याचा मला मुळीच मोह नाही, मोह बाळगणाऱ्यांचे काय होते ते आपण सर्वांनी पाहिलेच आहे असे स्पष्ट त्यांनी सांगितले. या वक्तव्याने जिल्ह्यातील भाजपांतर्गत गटांच्या व विरोधकांच्या भुवयाही उंचावल्या. महाजनाने नाव न घेता खडसेंवर शरसंधान केल्याची चर्चा भाजप गटात व विरोधी पक्षात कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती असेही ते म्हणाले. काँग्रेसचे नेते मणिशंकर अय्यर यांनी खूप मोठा असा राजा दशरथाचा महाल होता असं सांगितलं जातं. 10,000 खोल्यांच्या महालात होत्या, तिथेच रामाचा जन्म झाला असेल हे कोणाला माहीत असं वक्तव्य केलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान जगभर फिरून भीक मागतायत हे विधान पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील मुख्यमंत्र्यांनी केलंय.
भारताच्या शेजारील मुस्लिम देश सध्या अत्यंत वाईट आर्थिक संकटाचा सामना करतोय, त्यामुळे कुठल्याही देशाची मदत मिळवण्याचा प्रयत्न या देशाचे पंतप्रधान परराष्ट्र दौरे करत आहेत, त्यावरूनच सिंधचे सीएम मुराद अली शाह यांनी टीका केली आहे.